नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला खेकड्यांचा रस्सा दाखवणार आहे। चला तर मग बघूया साहित्य। हे खेकडे आहेत, 8-9 खेकडे आहेत। हे साफ करून मी तुम्हाला दाखवणार आहे। फक्त हे डेंगे त्याचे मोठे मोठे ते काढून ठेवले आहेत। एक खोबरं आहे अर्धा वळा खोबरं आहे। एक कांदा आहे मोठावाला, भाजण्यासाठी ठेवलं आहे वाटण। हा फोडणीसाठी कांदा आहे। हे आलं लसणाची पेस्ट आहे। कढीपत्ता, तमालपत्र फोडणीला, तेल, हे टमाटा आपला एक टमाटा आहे छोटावाला, हे मालवणी मसाला, गरम मसाला, हा मालवणी मसाला, हिंग, हळद आणि चवीला मीठ। आता मी खोबरं भाजून घेते, नंतर मी साफ करून तुम्हाला दाखवते खेकडे। पहिलं खोबरं भाजून ठेवते। बघा हे वाटण करून ठेवलं आहे मी, कांदा खोबऱ्याचं चांगलं खोबरं भाजून ठेवलं आहे। नंतर वाटून घेते मिक्सरला। आता मी खेकडे तुम्हाला साफ करून दाखवते कसे करायचे ते। हे मी डेंगे ना ते पळत होते ना, जिवंत होते म्हणून ते मी अगोदरच काढून ठेवले। हे डेंगे आहेत ते। तर हे छोटे छोटे पेंदे आहेत ना, ते मी ठेचणार आहे ह्याच्यामध्ये, खलबत्त्यामध्ये घालून ते ठेचणार आहे। मिक्सरला वगैरे नाही लावणार आहे, खलबत्त्यात घालून मी ठेचणार आहे ते, त्याचा रस काढणार आहे। तर हे असं साफ करायचं। हे बघा हे असं सगळं काढून टाकायचं ह्याचं। हे असं साफ केलं काय, हे पण इकडचं पण काढायचं आणि हे असे ठेवायचे याच्यामध्ये। हे काय छोटे छोटे आहेत ना, मोठे असे त्याचे 2 भाग करता येतं। हे सगळं टाकून द्यायचं आहे। तर हे पण असंच, सॉरी हे नाही दाखवलं मी तुम्हाला, हे पण काढून टाकायला लागतं। हे बघा हे असं काढायचं सगळं। आणि हे पण असे छोटे पाय हे काढायचे आणि हे खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये पण लावू शकता तुम्ही। खलबत्त्यामध्ये जरा चांगले हे होतात। हे पण काढायचं वरचं, हे असं सगळं काढून टाकायचं। असे हे खोलायचे आणि हे इकडचं काढायचं, हे पण काढून टाकायचं। अशा प्रकारे मी सगळे साफ करून घेते। हे बघा हे वाटण मी आता करून ठेवलं आहे बारीक सगळं। मसाला पण घातला आहे ह्याच्यामध्ये मालवणी, थोडा फोडणीला पण घालायचं आहे। आता मी फोडणीला घालून तुम्हाला दाखवते। आणि हे बारीक त्याचे पेंदे असतात ना, पाय असतात, ते असे ठेचून ठेवले आहेत। ते आता मी पाण्यामध्ये काढणार आहे वाडग्यामध्ये आणि मग ते गाळून घेणार आहे सगळे। तर फोडणीला घालून घेते, फोडणीला घालून घेते। 4-5 चमचे तरी तेल घालायचं। तोप तापला आहे माझा, गॅस फास्ट ठेवलेला मी। तर तेल जास्तच टाकायचं फोडणीला। हिंग टाकते थोडासा, तेल पण तापलं, हिंग पण झाला आहे बघा। आता कढीपत्ता घालते, त्याच्याबरोबर तमालपत्र पण टाकते। बाकी काय खडा मसाला घेतला नाही, फक्त तमालपत्रच घेतलं आहे मी, कारण तो मसाला आहे ना माझ्याकडे गरम मसाला, तो घालायचा आहे। तर कांदा घालते, चांगला परतून घेऊया। जरा गॅस फास्टच ठेवते मी। आता गरम मसाला पण घालून घेऊया। हा नुसता गरम मसाला, याच्यामध्ये मिरची पूड नाही, जरा थोडाच घेऊया जास्त, कारण बाकी काय गरम मसाला खडा मसाला नाही घातलेला आहे ना मी। हे घालून परतून घेते। थोडीशी हळद पण टाकायची, हळद पण टाकून घेते। जास्त नाही, थोडीशी घालायची, अर्धा चमचा।
कारण मसाल्यामध्ये असते ना हळद. ती पण ढवळून घेते आता चांगली. हे सगळं चांगलं भाजायला द्यायचं. आणि आता थोडासा मालवणी मसाला पण घालते, म्हणजे चांगली जराशी तरी कशी येते वरती. घातलं आहे मी वाटणामध्ये, पण ह्याच्यामध्ये पण घालते अर्धा आहे, थोडासा घालते, जास्त नाही घालत. तो पण परतून घेते चांगला. आता हे भाजून झालं काय सगळं चांगलं, मग टमाटा घालायचा आहे. टमाटा पण घालून घेते. तर गॅस थोडा स्लो करते, कारण ते जरा गाळून काढायचं आहे ना मला. तोपर्यंत भाजू दे टमाटा. या आलं लसणीची पेस्ट घालते मी, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली आहे, ती पण घालून घेते सोमती आता. आणि थोडं नंतर पाणी टाकून याच्यामध्ये ते पण पाणी काढायचं आहे मला. ते डेंगे ठेचले आहे पाय त्याचे ते बारीक, ते पण पाणी घालणार आहे. आणि हे आता घालून घेते आणि हे 5-10 मिनटं तरी शिजत ठेवायचं. थोडंसं पाणी घालून. आणि त्याबरोबर नंतर मी ते पण पाणी घालते, ते काढून काढायचं आहे मला. तोपर्यंत शिजत ठेवते. आणि मीठ आपण नंतरच घालायचं आहे याच्यामध्ये. पाच मिनटं मी शिजत ठेवलेले आहे सगळं घालून. हे बघा हे चांगले शिजले. 5-7 मिनटं झाली शिजत ठेवल्यावर. आता आपण याच्यामध्ये हे बघा, हे मी असं पिळून खलबत्त्यामध्ये ठेचून नाही, हे असं पिळून घेतलं गाळणीमध्ये असं गाळून. हे बघा हे पाणी काढलं हे असं. आणि हे पाणी पण आपण असं गाळूनच घ्यायचं, म्हणजे खाली पण बारीक बारीक कच्चाच असतो. हे बघा, हे बघा असं घ्यायचं आहे बघा असं. म्हणजे कसं बारीक बारीक काय असेल ना ते निघत नाही, ते जात नाही आतमध्ये. हे एवढं मिळालं, एवढं या बारीक गाळणीने गाळून काढलं तरी. हे असं पिळलं आणि हे गाळून काढलं मी सगळं. आणि आता ढवळून घेते आणि ताबडतोब मीठ घालते याच्यामध्ये. वाटण अजून नंतर घालायचं आहे. अजून 5 मिनटं परत शिजत ठेवायचं आहे याला. शिजले आहेत तसे ते, पण ते आता पाणी घातलं ना म्हणून ते 5 मिनटं शिजत. आता मीठ पण घालून घेते ताबडतोब याच्यामध्ये. 1 ते 1.5 चमचा घालूया बस. नंतर आपण वाटण घालूया. गॅस जरा थोडा आता फासट ठेवते, मग चांगलं शिजून येऊ द्या अजून. आणि नंतर मग वाटण घालायचं आहे. फास्ट करते गॅस आता मी. झाकणी घालते 5 मिनटासाठी फक्त झाकणी घालते आता. चला शिजले आहेत हे बघा, चांगले शिजले आहेत. आता आपण याच्यामध्ये वाटण घालूया. हे बघा दाखवते मी तुम्हाला. हे बघा मस्तपैकी चांगले शिजलं आहे. गॅस मी पहिला फास्ट ठेवलेला, थोड्या वेळाने स्लो केला. हे व्यवस्थित झाले शिजले आहेत ते. आता आपण याच्यामध्ये वाटण घालूया. हे बघा मीठ लागलं तर आपण बघायचं परत, कारण वाटण घातलं आहे ना म्हणून. हे धुवून सगळं घालून घेऊया त्याच्यात. जेवढं तुम्हाला जाड पाहिजे तेवढं जाड ठेवू शकता तुम्ही. पातळ पाहिजे तर पातळ करू शकता. असं काय ना, आपल्यावर असतं ते, आपल्याला किती जाड पाहिजे. ढवळून घेते मी एकदा. गॅस जरा फासट करते म्हणजे कळ येईल चांगला.
मी काही छोटेच आम्ही घेतलेले आहेत, मोठे पण अशीच प्रोसेस असते करायची. आम्ही हे लहान लहान घेतले आहेत कारण आमच्याकडे कोणी एवढं खाणारं नाही आहे. आम्ही दोघंच जण खातो, आमचा मुलगा काय खात नाही, म्हणून आम्ही छोटेच घेतले दाखवण्यासाठी. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि करून बघा नक्की. असं मालवणी पद्धतीने दाखवलं आहे मी तुम्हाला. हे पाणी थोडंसं घालते. खूप धन्यवाद. सबस्क्राईब मात्र जरूर करा. आता कढई येऊ दे. हे बघा, हे आता रटमट आहे चांगलं. हे बघा, याच्यावर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकतात, पण मी नाही घातली आहे. हे बघा, हे चांगले असे मस्त एकदम शिजले आहेत.